हरे कृष्णा। तो सर्वांचं स्वागत आहे या नव्या व्हिडिओमध्ये। मी पुन्हा एकदा आपल्या समोर आलो आहे एका नवीन विषयाला घेऊन। लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत आणि सर्वत्र उल्हास सगळ्यांच्या हृदयामध्ये, म्हणजे लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत। महाराष्ट्र आणि गुजरात राज्यात जो गणपती उत्सव साजरा केला जातो, इतर राज्यामध्ये एवढा होत नाही, पण या दोन राज्यात भरपूर होतं बरं का। आणि महाराष्ट्रात तर घरोघरी नाही, घरामध्ये प्रत्येक व्यक्ती सोबत म्हणलं चालेल, म्हणजे एक एक गणपती। आजकाल हे भरपूर झाले। तर आपण या विषयावर थोडक्यात थोडी चर्चा करणार आहे, पण फार महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहे, म्हणून थोडासा वेळ काढून शांततेत हा व्हिडिओ बघायचा। बऱ्याच जण शेवटी काहीतरी चुकीचा कमेंट करणार आहेत की बाबा हा काहीतरी वेगळं बोलतो, आणि कोणी थोडं ॲप्रिसिएशन पण देणार आहे, मला काही त्याचा फरक पडणार नाही, तुम्ही चांगलं बोला वाईट बोला मला माझं कर्तव्य आहे बोलणं। तर महत्त्वाचं असं आहे की गणपती बाप्पा जे आहेत ते बुद्धीचे देवता आहेत। आपण म्हणतो सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, असं आपण भरपूर गातो है ना। आणि ते अजून कोण आहेत कसे आहेत ते लोकांना माहितीच नाही। आता त्यांचा जर थोडक्यात जन्म पाहिला तर तो आपण ऐकतो की पार्वती मातेच्या शरीराच्या दिव्य मळापासून त्यांचा जन्म झाला, नंतर पार्वती माता गुफेमध्ये थांबली आणि शिवजी आले त्यांचं डोकं उडवलं, मग गज म्हणजे जे हत्ती आहेत त्यांचं डोकं बसवलं, आनंद म्हणजे डोकं, ज्याचं डोकं हत्तीचं आहे म्हणून ते गजानन झाले है ना। हे सर्व माहीत आहे। नंतर त्यांची जी ओळख आहे ती काय आहे, गणपती बाप्पाजी गजानन महादेव आणि पार्वती माता असे सुंदर असं घराणं आहे बरं का। जे कैलास पर्वतावर त्यांचं महाल असतो तिथे राहतात, पण ते करतात काय हो, ते काही गाणे असे अभद्र गाणे ऐकतात का, किंवा काही पापाचार करतात का। आजकाल जे काही चाललं आहे समाजामध्ये, जसं सुरुवातीला लहानपणी मी ऐकायचो पार्वतीच्या बाळा पार्वतीच्या बाळा पायांतो बाळा अभी मजा आएगा ना भिडो पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तररर आला ना गणपती माझा नाचत आला। हे सुंदर आहे, काही वादच नाही है का नाही। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा असे सुंदर सुंदर स्तोत्र, त्यांच्या स्तुतिप्रित्यर्थ आहेत ते उत्तम आहे, पण आजकाल लोक असे गाणे लावतात है ना, झगाग झगाग ओ सेठ नादच केलाय तुम्ही, नाद नाही सगळा वाद चाललाय आपल्या जीवनामध्ये है का नाही। तर महत्त्वाचं हे आहे की त्यांना काय आवडतं हे आपण कधी विचारच करत नाही, पण माझी इंद्रतृप्ती झाली पाहिजे, माझा गणपती पूर्ण गल्लीत नंबर एक। बात सही आहे गावात तर सोडून द्या, आणि एक गाव एक गणपती संकल्पना आली होती कारण प्रदूषण वगैरे थांबवावं म्हणून, पण काय करणार प्रत्येकाला माझा गणपती दाखवायचा ना। आणि ते प्लॅस्टर ऑफ पॅरिस शेवटच्या क्षणी बघा गणपती बाप्पाची। सर्वत्र लोक बिचारे कुठं कुठं फेकून देतात, नदी नाल्यामध्ये तलावामध्ये पाण्याचे ते वाट लावतातच, सोबत त्या गणपतीची पण वाट लावतात। पार्वती माता पण रडत असेल की 10 दिवस झाले आता पोराची वाट लागणार आहे है ना, त्याचे भक्त त्याची वाट लावल्याशिवाय काय सोडणार नाही। तर गणपती बाप्पा है ना, लोक गातात की मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या। तर खरं सांगू तर ते शास्त्रोक्त पद्धतीने नसेल आणि नाहीच आजकाल, क्वचित ठिकाणी असू शकते एखाद्या ठिकाणी। तर फिक्स आहे की गणपती बाप्पा कुठे आशीर्वाद देण्यासाठी नाही येते, तर आम्हाला ओढून ताडून मूर्ती मांडायची आहे, कसे तरी गुटखा तंबाखू दारू आणि त्या पोरी पोरं नाचायचे काय काय करायचं, ते मग काय होणार, गणपती बाप्पा खुश होणार ना याने। तर फिक्स आहे कधीच नाही होणार ते, कधीच नाही, कारण गणपती बाप्पा हे आपल्या ब्रह्मांडाच्या चतुर्मुखी ब्रह्माच्या ब्रह्मांडाचे म्हणजे आपल्या या ब्रह्मांडाचे जे गणपती बाप्पा आहेत, कारण एक पोस्ट पोझिशन आहे ती गणपती, जसं राष्ट्रपती असतो तसा गणपती असतो। तर ते शुद्ध भक्त आहेत, त्यांना हरिकथा आवडते हरिनाम आवडतं, म्हणून त्यांना वरदान दिलेलं आहे श्रीहरींनी
कि तू आजपासून विघ्नहर्ता म्हणून घोषित होशील, तर सर्वत्र त्यांची विघ्नहर्ता म्हणून पूजा होते। पण मुख्य विघ्नहर्ता नरसिंह देव आहेत। तर हे माझं वाक्य नाही, ब्रह्माजीचं आहे। ब्रह्मसंहितेत त्यांनी सांगितलं, यद पाद पल्लव युगम विनिधाय कुंभ द्वंद्वे प्रणाम समये स गणाधिराज, गणपतीचं नाव आहे, है ना। तर विघ्नान विहंतु मलमस्य जगत्रयस्य गोविंदमादिपुरुषं तमहं भजामि, अशा गोविंदादिपुरुषांचं मी भजन करतो, असं ब्रह्माजी म्हणतात। ज्यांनी गणपतींना सुद्धा विघ्नहर्ता म्हणून घोषित केलंय, ते सगळ्यांचे विघ्न हरतात, गणपतीला त्याचा इन्चार्ज बनवलंय। तर सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की दरवर्षी आपण करतो, कारण सनातन संस्कृतीत मूर्तीपूजा ही मुख्य आहे, मूर्तीपूजेला मुख्य स्थान दिलेलं आहे। कारण आकाराशिवाय आपला हृदयामध्ये कोणत्या प्रकारचा भाव जागृत होऊ शकत नाही। तर त्यामुळं कसं आहे, सेवाभाव असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे। उत्सव कशासाठी, एकता वाढते, उत्साह वाढतो, एक प्रेमाचं आदान प्रदान वाढतं, तर हे चांगलं आहे। पण त्या उत्सवाच्या रूपामध्ये जर आपण समाजाची वाट लावत असू, तर मग ते काही काम असं नाही होणार, है ना। पण करू नका असं नाही म्हणत, करा, पण शास्त्रोक्त पद्धतीने त्या गणपतीजवळ सुंदर सुंदर हरिभजन लावा, त्यांच्या स्तुतिप्रित्यर्थ त्यांचे स्तोत्र लावा। पण जगा ओ सेठ आणि काय काय गाणे असतात, चमेली चिकनी चमेली, असे गाणे त्यांना नाही आवडत बरं का, है ना, बिलकुल आवडत नाहीत। ये बड़ी अच्छी बात कही आप। यही नहीं, अभी और सुनिए। गणपती बाप्पा शाप देतील आणि मला तर वाटतं प्रकट झाली तर पहिले त्यांनी आपल्यालाच हानतील, तर काय माहिती आहे का नाही। तर माझी विनंती आहे आणि जे विसर्जन आहे ते योग्य रीतीने व्हावं। दिखाव्यासाठी फार मोठा गणपती आणला म्हणजे गणपती आशीर्वाद देतो असं काय नाही बरं का, है ना। भाव मोठा ठेवा, गणपतीच्या आकारावर डिपेंड नसतो आपला भाव, है ना। आपला भाव असतो तो सेवाभावावर, शुद्धतेवर, आचरणावर, परिवर्तनावर। इतके गणपती मांडले, इतके गणपती मांडले, जीवनभर गणपती होता आमच्या घरात, पण कधी त्याची दारू नाही सुटली, कधी त्याचा तंबाखू नाही सुटली, कधी त्याच्या आचरणामध्ये मोठ्यांचा सन्मान आला नाही, हे का नाही। भगवंताच्या दर्शनाप्रती प्रेम झालं नाही, कथेप्रती प्रेम नाही झालं। फक्त काय, आम्ही किती मोठे आम्ही धार्मिक, तर धार्मिक नाही, असे धार्मिक बनू नाही ढोंगीवाले, आपण मार्मिकच बनावं। तर सर्वांना थोडक्यात या व्हिडिओद्वारे सांगायचं होतं की सर्वात जास्त जर गरज आहे समाजाला, ती बुद्धिमानीने या धर्माचं रक्षण करण्याची। बुद्धिमानीने मी शब्द वापरला बरं का, नाहीतर मग लोक बोटं उचलतात ना, यांचा असं हो त्यांचं तसं आहे, काही नाही आहे। त्यांना दाखवून द्यायचं आपल्याला की शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही कशी आराधना करतो आणि गणपतीच्या चरणी आलतू फालतू गोष्टी मागूच नका, कारण त्या कर्मानुसार तुम्हाला भेटणार आहे। बंगला गाडी काय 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 ते जास्त नाही सांगत, पण महत्त्वाचं काय सांगा, या मनुष्य जीवनाचं उद्दिष्ट मला प्राप्त होईल अशी मला बुद्धी द्या। जय गणपती बाप्पा मोर्या, आणि सदैव लवकर या, असं काय पुढच्या वर्षी जावं। धन्यवाद, हरे कृष्णा।